नक्कीच, धन्यवाद कुणाल दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. अपडेट सातत्यानं तुमच्याकडून जाणून घेणार आहोत. लोकसभेमध्ये काँग्रेसला चांगलं यश मिळालेलं आहे. राज्यामध्ये काँग्रेस सर्वात मोठा पक्ष आहे असं नितीन राऊत यांनी म्हटलंय. मोठा पक्ष असल्यानं 288 जागांवर आमची चाचपणी सुरू आहे असं नितीन राऊत यांचं म्हणणं आहे. मविया म्हणूनच विधानसभा निवडणूक लढणार असं देखील नितीन राऊत यांनी स्पष्ट केलेलं आहे. काँग्रेस 288 विधानसभा मतदारसंघात चाचपणी करते काय सांगा. म्हणजे काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष आहे आणि कोणताही राष्ट्रीय पक्ष असतो तो सर्व मतदारसंघांची चाचपणी करत असतो आणि ती चाचपणी करण्याचा अधिकार प्रत्येक राजकीय पक्षाला आहे, खास करून राष्ट्रीय पक्षाला आहे. आणि ती चाचपणी करण्यामध्ये काही गैर नाही, परंतु आम्ही ही निवडणूक, येणारी निवडणूक महाविकास आघाडी म्हणून लढणार आहोत. त्यामुळं त्या ठिकाणी सर्व ज्या पद्धतीनं लोकसभेच्या निवडणुकीत कामाला लागले होते त्याच प्रकारे या ठिकाणी कामाला लागतील, तेवढंच सामंजस्य या ठिकाणी बाळगलं जाईल हा विश्वास मला आहे. काही राजकीय पक्ष एखाद्या निवडणुकीला सामोरं जातो तेव्हा त्याच्याकडे प्लॅन ए, प्लॅन बी, प्लॅन सी असतो. 288 हा प्लॅन बी आहे काँग्रेसचा. जेव्हा लोकसभेमध्ये आम्हाला 13 जागा मिळाल्या, 14 जागा झाल्यात आमच्या आणि सर्वात मोठा पक्ष म्हणून राज्यामध्ये आम्ही आहोत, असं असताना आम्ही 288 जागांवर चाचपणी करणार नाही तर काय करणार. आम्हाला ती करावं लागणार आहे आणि याच्यापूर्वी आम्ही करत आलेलो आहे, काही याच्यात नवीन असं काही नाही. परंतु येणारी आगामी निवडणूक ही महाविकास आघाडी म्हणूनच लढवली जाईल. सर्वात मोठा पक्ष म्हणजे मग मुख्यमंत्रीपदाची दावेदारी, त्याचा अर्थ असा निघतो. आमच्या पक्षामध्ये मुख्यमंत्री हा आधी ठरवला जात नाही. आमच्या पक्षामध्ये महाविकास आघाडीत मुख्यमंत्रीपदाची दावेदारी काँग्रेसची, जर सर्वात मोठा पक्ष तुमचा असेल तो हायकमांड याच्यावरती आमचा विचार करत असते. हायकमांड जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य राहील. खूप खूप धन्यवाद. कॅमेरामॅन साई सह गजानन माटे, TV9 मराठी, नागपूर.